हिबा पाटील नामकरण करण्याची जी समिती स्थापन झालेली आहे त्या समितीनं जो 24 तारखेचा घेराव या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे त्याला पोलिसांच्या तर्फे कोणत्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही आणि देण्यात पण येणार नाही. काही दिवसापूर्वी त्यांनी एक साखळी आंदोलन केलं होतं, त्यावेळीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची गर्दी झाली होती आणि त्यानुसार त्यांच्यावर गुन्हेही दाखल झालेले आहेत. ते गुन्हेही अजून तपासावर प्रलंबित आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणीही आंदोलनं किंवा मोर्चा या मार्गानं कुठलेही समस्या घेऊन रस्त्यावर येऊ नये अशी आमची ठाम भूमिका आहे. लोकांच्या भावना अशा तीव्र आहेत आणि अशा तीव्र भावनेनं जर आपण त्याला आंदोलनाच्या रूपानं जर पुढे आणलं आणि खतपाणी घातलं तर त्याच्यामधून कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि अशावेळी मात्र पोलीस बघ्याची भूमिका घेणार नाहीत. पोलिसांना या बाबतीमध्ये कारवाई करावी लागेल. सर्व नेतेमंडळींनी सर्व नागरिकांनी कोणत्याही प्रकारे मोर्चा आंदोलनामध्ये सहभागी होऊ नये, एकंदरीत हे आंदोलन होऊ नये आणि गर्दी एकत्र येऊ नये यासाठी जे जे करावं लागेल ते पोलीस सहकार्य करतील. परंतु जर कोणी तसा आंदोलनाचा प्रयत्न केला, लोकांना एकत्र आणून जर कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला तर पोलीस प्रशासन त्याचा व्यवस्थित प्रतिकार करेल. सर्वप्रथम मी सर्व चॅनल्सच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला, राज्य शासनाला, केंद्र सरकारला आणि माझ्या सर्व नवी मुंबई शहरातल्या नागरिकांना मी सांगू इच्छितो की दिबा पाटील साहेब हे आमचे युग पुरुष आहेत, आमचे महापुरुष आहेत आणि त्यांच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे आणि अशा व्यक्तीच्या नावे त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ त्या ठिकाणी व्हावं म्हणून ही आमची मनापासूनची भावना आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचं तिथे रास्ता रोको आंदोलन नाही आहे, तिथं कुठल्याही प्रकारचा धरणे आंदोलन नाही आहे. जसं 10 तारखेला जो साखळी आंदोलन आम्ही शांततापूर्वक जे आम्ही केलं त्याच पद्धतीनं आम्ही पुन्हा एकदा शिडकोला घेराव घालण्यासाठी तिथं कुठल्याही प्रकारच्या घोषणा नसतील, तिथं कुठल्याही प्रकारचं रास्ता रोको आंदोलन नसेल. फक्त राज्य शासनाला, केंद्र शासनाला आणि शिडको प्रशासनाला माहिती पडलं पाहिजे की या ठिकाणची जी कर्मभूमी ज्यांची आहे, जन्मभूमी त्यांची आहे, ज्यांनी ह्या भूमीसाठी जो लढा उभा केलेला आहे, इथल्या भूमिपुत्रांना ज्यांनी न्याय दिलेला आहे, त्यांचं नाव या येणाऱ्या विमानतळाला द्यावं आणि त्या व्यक्तीचं महत्त्व प्रशासनाला कळालं पाहिजे आणि म्हणून शांततेच्या मार्गानं वारकरी संप्रदायातली लोकं जसं दिंडी काढून अनेक लोक त्या ठिकाणी जात असतात, आपल्या देवाच्या चरणी लीन होत असतात, त्याच पद्धतीनं आमचे दैव हे दिबा पाटील आहेत आणि दिबा पाटलांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी खरं तर त्यांचं त्या दिवशी जयंती आहे आणि म्हणून जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र जमणार आहोत. त्याच्यामुळं पोलिसांची परवानगी ही गरज असेल त्यावेळेस आम्हाला ते देतीलच, परंतु आज दिबा पाटलांप्रती श्रद्धा त्यांच्याबद्दलची आपुलकी व्यक्त करण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून परतफेड म्हणून जे काय आम्हाला मिळालेलं आहे, जे काय आमच्या अंगावर आहे, जे काय शहराच्या माध्यमातून या शिडको या ठिकाणी आल्यानंतर जे काय आम्हाला मिळालेलं आहे ते फक्त आणि फक्त दिबा पाटील साहेबांमुळे मिळालेलं आहे आणि म्हणून त्यांची जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एकत्र जमणार आहोत आणि तेही शांततेच्या मार्गानं आणि ते अतिशय योग्य आणि शांतता आणि कुठल्याही प्रकारचं तिथं गालबोट लागणार नाही याची पूर्ण खात्री आम्ही जबाबदारी घेऊन आम्ही तिथे उतरणार आहोत. कारण ग्रामस्थ बोलल्यानंतर, भूमिपुत्र बोलल्यानंतर एक वेगळी प्रतिमा तयार झालेली आहे शहरामध्ये, परंतु आमच्यामध्ये पण दिबा पाटील साहेबांचं रक्त आमच्यामध्ये आहे, दिबा पाटील साहेबांचे विचार आमच्या आतमध्ये आहेत आणि त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी गडबड गोंधळ होणार नाही याची पूर्ण खबरदारी आम्ही घेऊन त्या ठिकाणी शांततेच्या मार्गानं आम्ही आंदोलन करणार आहोत. आमचं कुठल्याही नेत्याच्या विरुद्ध, कुठल्याही पक्षाच्या विरुद्ध आमचं कुठलंही म्हणणं नाही आहे, त्यांना आम्हाला आमचा विरोध पण नाही आहे. जर समजा एखादा पक्षाचं वर्धापन दिन होत असेल त्याला लोक जमतात त्यावेळेस चालतं, ज्या ठिकाणी पक्षाची स्थापना दिवस म्हणून कोणी लोक साजरे करत असतील त्या ठिकाणी पोलिसांची काही अडचण नसते. परंतु एक महान पुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं जर समजा इथला भूमिपुत्र जागा होऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जर उतरत असेल तर त्याच्यामध्येच फक्त कोरोना कसा होतो, मग अन्य लोकांना 149 नोटीस का दिली जात नाही, भूमिपुत्रांनाच 149 नोटीस का दिली जाते. आणि मला असं सांगायचं आहे की या ठिकाणी ह्या देशातला सर्वात मोठा सभागृह कुठला असेल तर तो संसद भवन आहे,
ज्या ठिकाणी आपले खासदार निवडून जातात त्या ठिकाणी आपण समजतो की हा देशातला सर्वात मोठा न्यायालय आहे, त्या ठिकाणी अनेक कायदे अनेक विविध योजना त्या ठिकाणी पारित होत असतात। आणि मग अशा वेळेला जो 2018 साली आदरणीय कपिल पाटील साहेब खासदार यांनी ज्या मोठ्या सभागृहामध्ये जो विषय मांडलेला होता की या शेतकऱ्यांच्या भूमीमध्ये जन्माला आलेले ज्यांनी शेतकऱ्यांना वारंवार न्याय दिलेला आहे अशा दिबा पाटील साहेबांचं नाव हे आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं, मग तो सभागृह मोठा की शिडकोची जे समिती होती त्या समितीमध्ये जो ठराव पास झाला तो मोठा की सर्वात संसदेतला सर्वात मोठा सभागृहामध्ये ज्या विषयाला कपिल पाटील साहेबांनी हात घेतला तो सभागृह मोठा की सिडकोचा सभागृह मोठा हा माझ्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे। आणि म्हणून त्यासोबतच मंदाताई म्हात्रे यांनी ही विधानसभेतला जो राज्यातला सगळ्यात मोठा जो सभागृह आहे त्या सभागृहामध्ये मंदाताईंनी दिबा पाटलांचं नाव हे आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं म्हणून तिथं सुचवलेलं आहे। मग या ठिकाणी जे काही अन्य पक्षांकडून जे काही सांगितलं जातं की ठराव मंजूर झालेला आहे, परंतु मग जर सभागृह विधानसभेचा सभागृहामध्ये झालेला मांडलेला विषय किंवा लोकसभेमध्ये मांडलेला विषय त्याला ह्या देशामध्ये काहीच त्याला किंमत नाही का असा मला प्रश्न पडतो। आणि म्हणून आज या ठिकाणी काही झालं तरी आंतरराष्ट्रीय विमानतळाला हा दिबा पाटील साहेबांचंच नाव असेल आणि जे काही पुढचं नियोजन असेल मग शिडकोवर असू दे, राज्य शासनाच्या माध्यमातून मंत्रालयावर असू दे किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून संसदेवर असू दे, त्या त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आम्हाला जायची वेळ आली तर त्या ठिकाणी आम्ही जाणार। जे ज्या बाबांमुळं ज्या दिबा पाटील साहेबांमुळं आम्हाला जे काही आचार विचार आणि जे काही सर्वगुण संपन्न आम्हाला ज्यांनी केलेलं आहे त्यांच्यासाठी आम्ही लढा उभा करण्यासाठी किंवा त्यांच्या प्रेमापोटी आम्ही रस्त्यावर नाही परंतु त्यांच्या प्रेमापोटी आम्हाला श्रद्धांजली अर्पण करण्याची ही वेळ आहे, त्यासाठी आम्ही पोलिसांची परवानगी असो अगर नसो आम्ही त्यांच्या प्रेमाखातर आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर येणार आणि त्यांच्या प्रति प्रेम दाखवणार। लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीव्हीवर इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत।